Welcome back. In the first part, we have seen some part of this lesson, the story of tea. Now begin with the remaining lesson. It is said that Japanese priests studying under Buddhist teachers in China carry tea seeds and leaves back home with them. It is said that the disciple from Japan, they came to China to learn under the Buddhist priest, and when they went back, they carried seeds and leaves in Japan. Turkish traders also began to bargain for tea on the border of Mongolia. The people from Turkestan, the business people from Turkestan, they started their business on the border of Mongolia. मंगोलियाच्या सीमेवर तुर्कस्तानच्या लोकांनी सुद्धा या चहाचा व्यापार करायला सुरुवात केली. इन फॅक्ट द स्टोरी गोज दॅट चायनीज एम्परर ह्युइत्सांग वॉज सो टेकन अप विथ टी दॅट ही सेट अप अ रिसर्च इन टू द बेस्ट टी विस्किंग मेथड अँड ऑल्सो होस्टेड टी मेकिंग अँड टी टेस्टिंग टोर्नामेंट्स इन द कोर्ट. अँड इन फॅक्ट द स्टोरी गोज, आणखी एक अशी गोष्ट आपल्याला पाहायला मिळते, द चायनीज एम्परर Huizhang was taken up with the tea that he set up research into the best tea whisking methods and also hosted tea making and tea testing tournament in his court. And the emperor of China, Huizhang, he has started a different tradition or different custom in his court. The tradition was that he set up a research in his court, and that research was that tea whisking methods, चहा बनवण्याच्या वेगवेगळ्या पद्धती शोधून काढाव्यात अशा पद्धतीचे त्यांनी तिथं व्यवस्था केली. टी होस्टेड टी मेकिंग एवढंच नाही तर चहाच्या पार्ट्या पण बनवायला सुरुवात केली की चहा लोकांनी बनवावा. टी टेस्टिंग टोर्नामेंट्स एवढंच नाही तर चहाची चव घ्यावी आणि चहा लोकांनी मोठ्या प्रमाणात कसा बनवावा याच्या संदर्भात लोकांना कोर्टमध्ये बोलवलं जाऊ लागलं. सो टी माइंडेड वॉज ही दॅट ही फेल टू नोटीस दॅट मंगोलिया हॅड ॲक्च्युली टेकन ओव्हर हिज एम्पायर अँड ही वॉज अ टी माइंडेड. म्हणजे चहाचा इतका वेडा होता, टी माइंडेड याचा अर्थ चहाचा तो इतका वेडा होता की दॅट ही फेल टू नोटीस. ही फेल टू नोटीस मीन्स ही डीड नॉट नोटीस, हे लक्षात आलं नाही. काय लक्षात आलं नाही? दॅट मंगोलिया हॅड ॲक्च्युली टेकन ओव्हर हिज एम्पायर and the Mongolia, the Mongolian country, the Mongolian emperor has taken up his empire. याचं संपूर्ण राज्य मंगोलियानी आपल्या ताब्यात घेतलं तरी याच्या लक्षात आलं नाही इतका तो चहा बनवण्यामध्ये किंवा चहाचे वेगवेगळे टुर्नामेंट्स उभं करण्यामध्ये बिझी होता. Thus the habit of drinking tea spread to Japan, Europe and England, where it became a fashionable and popular drink among the people. And the habit that spread in different countries, it goes to Japan as well as Europe and England, where it became a fashionable and popular drink among the people. Before that, that drink was not popular and fashionable. म्हणजे वेगवेगळ्या देशांमध्ये, जपानमध्ये, युरोपमध्ये आणि इंग्लंडमध्ये हे चहाचं पेय इतकं फॅशनेबल झालं आणि इतकं पॉप्युलर झालं, मोठ्या प्रमाणात याला प्रसिद्धी मिळाली आणि लोकांना फॅशन वाटायला लागली. जसे एखादी नवीन गोष्ट आपण करतो फॅशन म्हणून, दॅट टाइम पीपल वेअर ड्रिंकिंग द टी. How did this magical beverage get its name? This paragraph has information about how does it get the name. Yeah, now kasam milan. We know in Marathi we call it chaha, but it has also history. The Chinese character tu was first used in the early inscription to describe a tea, because we have learned in the previous part and this part also, it started in China. And the word tu हा जो शब्द आहे हा चायनामध्ये वापरला जाऊ लागला. इन्स्क्रिप्शन डिस्क्राइब द टी, फॉर द डिस्क्रिप्शन ऑफ द टी, चहाचं वर्णन करण्यासाठी. बट लॅटर अ न्यू कॅरेक्टर चा वॉज डेव्हलप टू रेफर स्पेशली टू टी. बट अनदर वर्ड चा इज यूज फॉर डिस्क्राइबिंग द टी. द वर्ड चा इज नाऊ समटाइम्स यूज इन इंग्लिश टू रेफर अ चायना टी. अँड इंग्लंड ऑल्सो, though it is the word, we don't know the chai word is from Chinese or other language, but it has started from China and the people from England, they were using the same word as well, as we know. And
as we all know, it is very close to Hindi chai. आणि चा हा जो शब्द आहे हा हिंदी मधल्या चाय या शब्दाच्या खूप जवळचा. इट इज व्हेरी क्लोज टू द हिंदी वर्ड चाय विच इज यूज्ड ऑल ओव्हर इंडिया टू रेफर टी अँड इन ऑल ओव्हर द इंडिया नॉट इन महाराष्ट्र द चाय वर्ड इज व्हेरी कॉमन टू डिस्क्राइब द टी. चहासाठी हा शब्द संपूर्ण भारतभर वापरला जातो. नाउ द नेक्स्ट पॅरेग्राफ इट हॅज इन्फॉर्मेशन अबाउट हाऊ दिस टी केम टू इंडिया. How did tea first come to India? How did it come? Historians think that tea had been known in India as a medicinal plant since ancient times, but tea was not drunk for pleasure until the British began to establish plantation in the 19th century. Yes, the Indian people, the Indians knew this plant as a medicinal plant. Bharatiyanna he rop mahit hoto, he jhad mahit hoto, yachi pana mahit hoti, but they were using this plant for the medicinal use. एक औषधी वनस्पती म्हणून याचा वापर केला जायचा. पण भारतातले लोक हा चहा त्याच्याशिवाय घेत नव्हते, म्हणजे मेडिसिनल प्लांट शिवाय. पण हा केव्हा सुरुवात झाली? द हिस्टोरियन थिंक दॅट टी हॅड नोन इन इंडिया ॲज अ मेडिसिनल प्लांट सिन्स एन्शियंट टाइम्स. एन्शियंट मीन्स व्हेरी लॉन्ग लॉन्ग अगो. But tea was not drunk for pleasure until the British began to establish plantation in the 19th century. But the tea was not drinking as a enjoyable thing or not a pleasure. Ek anandasati anandacha kiwa khushicha pey aahe mhanun ghetla jat navto. But it started when British came in India in 19th century. Bhartiyanni jo parant ita, sorry, Britishanni jeva suruvat nahi keli, to parant 19th shatka parant yachi suruvat navti. In 1770s, the British East India Company made several unsuccessful attempts to grow the tea in Bhutan and Assam with seeds from China. In 1770s, East India Company, we know, the British came in India and they set up East India Company in India. And in that time, East India Company had made several attempts. Anek prayatna kele tyane, but all attempts were failed. But they did not succeed to grow the tea plants in Assam and Bhutan because they have brought these seeds from China. China tun anle ani ha biya ani prayatna kela, but they did not grow it. Although these attempts failed, the botanist Robert Bruce in 1823 discovered tea plants growing wild in the upper Brahmaputra valley. But 1823 madhe वन बॉटनिस्ट, बॉटनी वनस्पतिशास्त्र, आणि बॉटनिस्ट मीन्स वनस्पतिशास्त्रज्ञ, रॉबर्ट ब्रूस यांनी एक वेगळा प्रयोग केला. अँड ही स्टार्टेड ही डिस्कवर्ड दॅट टी प्लांट इज ग्रोईंग वाईल्ड इन द अप्पर ब्रह्मपुत्रा व्हॅली. ब्रह्मपुत्राच्या उत्तरेकडच्या भागाला, वरच्या भागामध्ये, सपाट प्रदेशामध्ये याच्या बिया लावून बघितल्या आणि त्या चांगल्या पद्धतीने वाढल्या. इंडियन टी फ्रॉम आसाम वॉज सेंट टू इंग्लंड फॉर पब्लिक सेल. आणि मग ब्रह्मपुत्रा विनो इन आसाम, आणि आसाममधून पहिल्यांदा मग सार्वजनिक हा चहा ब्रिटिशांकडे पाठवला गेला, त्याचा सेल केला झाला, त्याची विक्री केली गेली. सिन्स देन इंडिया हॅज गॉन ऑन द बिकम वन ऑफ द लिडिंग प्रोड्युसर ऑफ टी इन द वर्ल्ड. अँड फ्रॉम दॅट टाईम, सिन्स दॅट time, India is one of the leading country to produce tea in the world. जगातला नंबर एकचा देश म्हणून भारताची अशी ओळख आहे की जो चहाची निर्यात करतो किंवा चहाचं उत्पादन करतो. Now next paragraph about the claims, tea lovers. चहा पिणारे लोक काय क्लेम करतात चहाबद्दल? Tea lovers claim that tea may be able to reduce the risk of cancer, control blood pressure, fight virus in our body and actually help us live longer. Sampurna paragraph, 3 lines cha ha eka sentence madhe, there is no any comma or a full stop. The lovers claim that tea lovers, chahache je chahate ahet, je chaha jyanna khup avadto, he log asa claim kartat. Kay claim kartat? It is tea may able to reduce the risk of cancer. It stops the cancer, म्हणजे कॅन्सरची भीती किंवा कॅन्सर होणार नाही याची काळजी चहा घेतो. कंट्रोल द ब्लड प्रेशर,
and fight virus in our body. We know there are many virus in our body or enter from different ways, through water, through air or through food also. And it controls this tea and actually help us live longer. आणि या चहाच्या चाहत्यांचं असं म्हणणं आहे की कॅन्सर होण्यापासून किंवा आपल्या शरीरामध्ये एवढे व्हायरस असतात त्याच्यापासून आपला बचाव होण्यासाठी, आपलं ब्लड प्रेशर योग्य राहण्यासाठी आणि आपण खूप दिवस जगण्यासाठी हा चहा मदत करतो. आवर बॉडी प्रोड्युसेस केमिकल्स कॉल्ड फ्री रॅडिकल्स. आवर बॉडी क्रिएट्स ऑर प्रोड्युसेस सम फ्री रॅडिकल्स. आपल्या शरीरामध्ये काही फ्री रॅडिकल्स तयार होतात, त्याला आपण मूलके किंवा मुक्त मूलके असं म्हणतो. म्हणजे शरीरामध्ये काही गोष्टी आपोआप तयार होतात किंवा रिड्यू प्रोड्यूस होतात. दे कॅन डॅमेज आवर बॉडी अँड आवर हेल्थ, अँड दीज रॅडिकल्स कॅन डॅमेज आवर बॉडी अँड हेल्थ. आणि आपल्या शरीराला आणि आपल्या शरीरातल्या आपल्या आरोग्याला हे डॅमेज करत असतात. टी कंटेन्स अँटी ऑक्सिडंट्स कॉल्ड फ्लेवोनॉइड्स, अँड दीज कंटेन्स आर अँटी ऑक्सिडंट्स. हे अँटी ऑक्सिडंट्स असतात ज्याला आपण फ्लेवोनॉइड्स असं म्हणतो. आणि हे अँटी सायंटिस्ट बिलीव दीज हेल्प टू प्रोटेक्ट अवर सिस्टम अगेन्स्ट फ्री रॅडिकल्स. अँड सायंटिस्ट बिलीव दॅट, आणि शास्त्रज्ञांचा असा विश्वास आहे, शास्त्रज्ञांचं असं म्हणणं आहे की आपल्या शरीरामध्ये जे फ्री रॅडिकल्स तयार होतात, या फ्री रॅडिकल्सपासून आपल्या शरीराचं संरक्षण करण्याचं काम चहा करतो. फॉर मेनी पीपल टी इज पॉप्युलर ड्रिंक टू हॅव विथ फ्रेंड्स. अनेक लोकांसाठी टी इज अ गुड फॉर ड्रिंकिंग विथ द फ्रेंड्स, म्हणजे मित्रांसोबत पिण्याचं एक पर्याय आहे. इन मेनी कंट्रीज अराउंड द वर्ल्ड टी ड्रिंकिंग इज अन इम्पॉर्टंट सोशल ओकेजन. इन अदर कंट्रीज ऑल्सो वॉट इज द इम्पॉर्टन्स ऑफ टी, इट इज अ सोशल ओकेजन. म्हणजे सामाजिक प्रसंगाने एकत्रित येऊन पिण्याचं हे एक पर्याय आहे. जपान, चायना, रशिया अँड कोरिया हॅव स्पेशल टी सेरेमनीज अँड ट्रॅडिशन्स. इन नॉट इन ओनली इन इंडिया अँड अदर कंट्रीज ऑल्सो, बट कंट्रीज लाईक जपान, चायना, रशिया अँड कोरिया हॅव अ स्पेशल टी सेरेमनीज अँड ट्रॅडिशन्स. दे हॅव मेनी सेरेमनीज, असे अनेक सोहळे तिथं साजरे केले जातात किंवा एक परंपरा आहे. दीज सेरेमनीज गिव पीपल द टाइम टू रिलॅक्स अँड एन्जॉय द टेस्ट अँड द स्मेल ऑफ द टी. अँड दीज सेरेमनी गिव पीपल द टाइम टू रिलॅक्स. आणि चहाच्या निमित्ताने द पीपल बिकम अ रिलॅक्स फ्री. लोक फ्रीली तिथं एकत्रित येतात अँड दे एन्जॉय द टेस्ट ऑफ टी अँड द स्मेल ऑफ टी. नॉट ओनली टी द टेस्ट बट ऑल्सो स्मेल, म्हणजे त्याचा आस्वाद घेतात लोक चहा पितात. Most people in Japan belong to tea club where they go every week to take part in tea ceremony. We know the country Japan, and Japanese people, they have a tea clubs. त्यांच्याकडे चहाचे असे काही क्लब आहेत, जसे आपल्याकडे वेगळे क्लब असतात किंवा लोक एकत्रित येतात. म्हणजे पुस्तकांचा क्लब असेल तर लोक पुस्तकं वाचणारे एकत्रित येतात. Ordinary people also feel that tea ceremonies are spiritual occasion that they are closely associated with the religion. आणि सामान्य लोकांना असं वाटतं की चहा म्हणजे एक प्रकारचा एक आध्यात्मिक प्रसंग आहे, ज्या प्रसंगामध्ये people closely associate with their religion. लोक त्यांच्या धर्मासोबत जोडले जातात. Tea, they say, is healthy, enjoyable and stimulating drink, full of good qualities. And they say, आणि त्या लोकांचं असं म्हणणं आहे, टी इज हेल्दी, एन्जॉयबल अँड स्टिम्युलेटिंग ड्रिंक. हे पेय कसं आहे तर एक हेल्दी पण आहे, एन्जॉयबल पण आहे, स्टिम्युलेटिंग पण आहे, उत्तेजना थोडं आपल्याला ताजंतवाणं वाटणारं पण आहे. अँड फुल ऑफ गुड क्वालिटीज, इट हॅज ऑल्सो गुड क्वालिटीज. इट रिड्युसेस लोनलीनेस अँड काम्स युअर हार्ट. इट इज अ कम्फर्ट इन एव्हरी लाईफ अँड इट रिड्युसेस युअर लोनलीनेस. जेव्हा तुम्ही एकत्रित येतात तर तुमचा एकाकीपणा जातो, लोनलीनेस जातो, अँड यू बिकम अ काम. तुमच्या मनावरचा आणि तुमच्या हृदयावरचा ताण पण कमी होतो अँड यू फील इट इज व्हेरी कम्फर्ट इन एव्हरी डे लाईफ. आणि रोजच्या धावपळीमध्ये, पळापळीमध्ये थोडीशी विश्रांती या चहामुळे लोकांना मिळते, असं लोकांचं म्हणणं आहे. मेनी कोरियन टुडे स्टील हॅव टी सेरेमनीज फॉर इम्पॉर्टंट ओकेजन्स इन्क्लुडिंग स्पेशल बर्थडेज अँड ॲनिव्हर्सरीज. आता प्रत्येक देशामध्ये काय काय घडतं तर कोरियामध्ये, इन कोरियन टुडे स्टील हॅव सेरेमनीज, आजही त्या देशामध्ये असे वेगवेगळे प्रसंगी
चहा लोकांना दिला जातो किंवा चहासाठी लोकांना बोलवलं जातं आणि व्हॉट आर द इम्पॉर्टंट ओकेजन्स इन्क्लुडिंग स्पेशल बर्थडेज अँड सेरेमनीज, म्हणजे कुणाची जयंती असेल किंवा पुण्यतिथी असेल तर या प्रसंगाला लोकांना चहासाठी बोलवलं जातं. इन मोस्ट एरियाज ऑफ चायना द टी इज मेड इन अ स्मॉल क्ले टी पॉट्स. सम पार्ट ऑफ चायना द टी इज मेड इन अ स्मॉल टी पॉट. चहाचे छोट्या छोट्या भांड्यांमध्ये हा चहा बनवला जातो. At tea ceremonies, cups are only half filled. And the tea ceremonies, cups are not filled full. हे कप अर्धे भरले जातात, half filled. The Chinese believe that the rest of the cup must be filled with friendship and affection. मग अर्धा भरलेला कप, जो अर्धा रिकामा राहिलेला कप आहे, तो कशाने भरला जातो? The Chinese believe that. What is their belief? The rest of the cup must be filled with फ्रेंडशिप अँड अफेक्शन. फ्रेंडशिप, मैत्री, स्नेह आणि प्रेम याने तो राहिलेला कप भरायचा आणि अर्धा कप मात्र चहाचा घ्यायचा. इन रशिया टी इज मेड अँड सर्व्ड इन समोवरस अ स्पेशल रशियन टी किटली मेड ऑफ मेटल. आणि रशियामध्ये एका वेगळ्या पद्धतीची एक किटली आहे ज्यामध्ये चहा बनवला जातो, जी मेटलची बनवलेली असते. अँड दॅट यूज फॉर द a special tea serving. Vietnam produces special varieties of tea such as lotus tea and jasmine tea. And Vietnam also in they produces the special variety of tea. Vegya prakarta chaha te banavtat ja madhe lotus ani jasmine tea asa mhatla jata and that they have a flavor. In Japan tea is made using powdered green tea called mecha. Japan is also the people from Japan, they are fond of tea also and they have a green tea powder. Hirvi chahache powder hai, tela te mecha asha namane olkhle jatat. The tea is mixed with boiled water using a bamboo whisk and served in a small bowls. And that boiled water which using the bamboo whisk, bambuncha kaadyane tyachyamade dhavalla jato and it is served in a small bowls, not a big bowls. Chote chote bowl madhe वाट्यांमध्ये किंवा कपाडमध्ये ते दिलं जातं. अँड द लास्ट पॅराग्राफ इज अबाउट इंडिया. अँड हाऊ अबाउट इंडिया, भारतात काय घडतं? वी नो अ कप ऑफ टी इज ऑफर्ड टू एनी गेस्ट ऑर व्हिजिटर्स ॲज अ टोकन ऑफ हॉस्पिटॅलिटी इवन इन द हम्बलेस्ट ऑफ द होम्स. अँड इंडिया द टी इज ऑफर्ड, टी इज गिव्हन, टी इज सर्व्ड टू द ऑल गेस्ट अँड व्हिजिटर्स. आपल्या घरी जो जो गेस्ट येतो किंवा व्हिजिटर येतो त्या प्रत्येकाला चहा दिला जातो. अँड दॅट टी इज गिव्हन ॲज अ टोकन ऑफ अ हॉस्पिटॅलिटी, म्हणजे पाहुणचार म्हणून किंवा शिष्टाचार म्हणून हा चहा दिला जातो. इवन इन अ हम्बलेस्ट ऑफ द होम्स, आणि तो खूप स्नेहपूर्वक आणि आदरपूर्वक दिला जातो तो सर्वांनी सर्व घरांमध्ये. मोस्ट इंडियन लाईक देअर टी हॉट विथ गुड डील ऑफ मिल्क अँड शुगर इन इट. अँड व्हॉट इज द डिमांड ऑफ द इंडियन पीपल अबाउट द टी, चहा कसा आवडतो भारतीय लोकांना? द इंडियन पीपल लाईक द टी हॉट अँड इनफ टी, इनफ शुगर अँड इनफ मिल्क. त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दूध असलं पाहिजे आणि साखर पण असली पाहिजे अशी भारतीयांची आवड आहे. इन द रेनी सीझन इट इज ब्रीव्ड विथ अ जिंगर टू गिव्ह ॲडिशनल मेडिसिनल प्रॉपर्टीज. अँड वी नो दिस इज अ रेनी सीझन. आणि या पावसाळ्याच्या दिवसामध्ये भारतीय लोकांची चहाची डिमांड वेगळी असते, चहाची फरमाईश वेगळी असते. व्हॉट इज देअर डिमांड ऑफ द टी? जिंगर त्यात मिक्स केलं जातं, म्हणजे आले मिक्स केलं जातं आणि इट गिव्ज अ ॲडिशनल मेडिसिनल व्हॅल्यू. आणि त्याच्यामुळं मग त्याच्यामध्ये काही औषधी गुणधर्म येतात आणि तो चहा भारतीयांना आवडतो. ऑदर्स ॲड स्पायसेस लाईक कॅडमम, क्लोज ऑर मेस टू ॲड टू द टेस्ट ऑफ फ्लेवर. काही जण तर चहामध्ये वेगळा मसाला टाकतात, म्हणजे कार्डमम ज्याला आपण वेलदोडा असं म्हणतो किंवा वेलची असं म्हणतो, किंवा क्लोज ऑर मेस जायपत्री याच्यापासून जो म्हणाला मसाला बनवला जातो. इट इज ॲडेड इन द टी अँड इट गिव्ज अ डिफरंट टेस्ट अँड फ्लेवर. टी इज मस्ट आफ्टर अ प्लेट ऑफ स्पायसी स्नॅक्स स्पेशली इन द मॉर्निंग अँड इव्हिनिंग. अँड टी इज अ मस्ट आफ्टर अ प्लेट ऑफ स्पायसी स्नॅक्स. आणि आपल्याकडे चहा
नाश्त्यानंतर म्हणजे स्पायसी स्नॅक्स कुठलाही नाश्ता जर आपला झाला असेल दॅट मे बी इन द मॉर्निंग ऑर इव्हिनिंग बट आवर टी इज मस्ट आफ्टर द स्नॅक्स म्हणजे या नाश्त्यानंतर चहा ठरलेला असतो तो सकाळचा नाश्ता असो किंवा संध्याकाळचा असो. सम कॉनिसर्स रिलीज डेलिकेट फ्लेवर्ड जॅस्मिन टी ग्रीन टी लेमन टी इवन आईस्ड टी. सम कॉनिसर कॉनिसर मीन्स द पीपल हू आर व्हेरी फंड ऑफ ऑर जज द टी असे रसिक किंवा चहाचे पारखी जे लोक आहेत तर आपण कॉनिसर असं म्हणतो. ते एन्जॉय द टेस्ट ज्यांना चहाचा स्वाद घ्यायला आवडतं. डेलिकेटली फ्लेवर्ड जास्मिन टी यापैकी काही लोकांना कसला चहा आवडतो मग जास्मिन टी ग्रीन टी लेमन टी अँड इवन आईस टी दीज आर द डिफरंट टाईप्स ऑफ टीज अशा प्रकारचे चहा आवडतात लोकांना वेगळे. काही जणांना ग्रीन टी आवडतो काही जणांना लेमन टी आवडतो अँड ऑल्सो सम पीपल टेक द ब्लॅक टी विदाऊट शुगर. अँड द एंड ऑफ दिस लेसन बिगिन विथ द लेसन एंड्स विथ वन क्वेश्चन हाऊ अबाउट यू तुम्ही काय तुम्ही कसला चहा घेता. दिस लेसन बिगिन्स विथ वन क्वेश्चन आपण पाहिलं की या धड्याची सुरुवात पण सुद्धा एका क्वेश्चनने झाली होती आणि तो क्वेश्चन असा होता कॅन यू गेस एनी ब्युरेज विच इज ड्रिंक मोस्टली आफ्टर वॉटर पाण्यानंतर सगळ्यात जास्त काय पिलं जातं असा प्रश्न विचारला होता आणि शेवट असा विचारला आहे की हाऊ अबाउट यू. दिस इज द स्टोरी ऑफ द टी अँड द नेम ऑफ दिस लेसन इज अ स्टोरी ऑफ द टी बट द होल लेसन इज अबाउट द इन्फॉर्मेशन. दिस इज द सेकंड पार्ट. इफ यू हॅवंट सीन द फर्स्ट पार्ट प्लीज गो टू द फर्स्ट पार्ट ऑर विजिट माय चॅनल अँड यू विल फाइंड द फर्स्ट पार्ट. थँक्यू.